जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी वेंगुर्ले तालुक्यातील विविध मतदारसंघात भेट देत प्रचार यंत्रणेचा आढावा घेतला। यावेळी मतदारांचा वाढता पाठिंबा पाहता 9 फेब्रुवारीला गुलाल हा महायुतीचाच असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला। रेडी जिल्हा परिषद मतदारसंघात प्रभाकर सावंत यांनी प्रचार यंत्रणेत सहभाग घेतला। जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे। प्रचार यंत्रणा सर्वच ठिकाणी प्रभावीपणे राबवली जात आहे। या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी यांची महायुती आहे आणि महायुतीच्या माध्यमातून सर्वच ठिकाणी उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत आणि प्रचार यंत्रणा प्रभावीपणे राबवली जाते। खुद्द आज मी रेडी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आहे आणि या रेडी जिल्हा परिषद मतदारसंघात भारतीय जनता पार्टीकडून प्रितेश राऊत, त्याचप्रमाणे पंचायत समिती शिरोडासाठी शिवसेनेकडून शीतल साळगावकर हे उमेदवार आहेत आणि या उमेदवारांच्या प्रचारासाठी आज भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत हे मैदानात उतरलेले आहेत। स्वतः त्यांनी प्रचार यंत्रणेत सहभाग घेतलेला आहे। आपल्या सोबत प्रभाकर सावंत आहेत। काय सांगाल, कशा प्रकारे आज तुम्ही सर्वच ठिकाणी फिरतात, आज रेडी मतदारसंघात आहात, कसा मतदारांचा प्रतिसाद मिळतोय आणि प्रचार यंत्रणा कशी राबवली जाते? नमस्कार। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सन्माननीय आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक, आपले लाडकं नेतृत्व सन्माननीय राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण महायुतीची घोषणा केली। आपले प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, पालकमंत्री नितेशजी राणे असतील, आमदार निलेशजी राणे, आमदार दीपकभाई केसरकर, ह्या सगळ्या मान्यवरांच्या नेतृत्वाखाली आपण भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी, त्याचबरोबर रिपब्लिकन पार्टी या सगळ्यांचे आपण एक महायुती राज्यस्तरावर जशी आहे त्या पद्धतीने केली आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचं जागा वाटप झालं। या युतीमध्ये कुठल्याही प्रकारच्या कुरबुरी न होता कामाला सुरुवात झाली आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की हा एक इतिहास या निवडणुकीने घडवलेला आहे की आपण 50 पंचायत जिल्हा परिषद आणि 100 पंचायत समितीच्या जागा लढवत असताना तब्बल 25 जागा ह्या बिनविरोध झालेल्या। आजपर्यंतच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या इतिहासामध्ये किंवा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सुद्धा इतक्या मोठ्या संख्येने बिनविरोध जागा झाल्याचं कुठेही उदाहरण नाही। त्यामुळे आज हा सिंधुदुर्ग पॅटर्न जो आहे महायुतीचा आणि सगळ्या कार्यकर्त्यांचं जे म्हणणं आहे आणि विरोधी पक्षाला निष्प्रभ करण्याचं काम जे आमच्या नेत्यांनी केलं आहे त्याची संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा आहे। मी गेले 4 दिवस प्रत्येक तालुक्यातल्या मतदारसंघामध्ये फिरतोय। जिल्हा परिषद उमेदवार असतील, आमचे प्रमुख कार्यकर्ते असतील, ह्या सगळ्या पंचायत समितीचे उमेदवार असतील, या सगळ्यांच्या भेटीगाठी घेतोय। प्रचार यंत्रणेकडे स्वतः लक्ष ठेवून आहे। नितेशजी राणे साहेब स्वतः फिरत आहेत, मनीषजी दळवी असतील ते स्वतः फिरत आहेत, सगळीच मंडळी या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहेत। तर माझं असं आहे, मी काल दोडामार्ग केलं, कुडाळ केलं, मालवण केलं आणि आज वेंगुर्ल्यामध्ये आलो आहे। प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांबरोबर अत्यंत चांगल्या पद्धतीची प्रचार यंत्रणा राबवली जात आहे। सगळेच आमचे कार्यकर्ते मोठ्या धडाडीने या सगळ्या प्रचार यंत्रणेमध्ये उतरलेले आहेत। त्यामुळे मला विश्वास आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आत्ता मी म्हणतो की 46पेक्षा जास्त जागा जिल्हा परिषदेच्या महायुती जिंकेल आणि प्रत्येक पंचायत समितीमध्ये सुद्धा एकदम निर्णायक असं मोठं बहुमत या सगळ्या भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या युतीने, यात कोणताही संदेह नाही। तरीसुद्धा असं आहे की नुसतं जिंकणं हा भारतीय जनता पार्टीचा विषय नाही आहे, तर ते चांगल्या मताधिक्याने जिंकणं। पुढच्या काळामध्ये ज्या काही सहकार संस्थातल्या निवडणुका असतील, ग्रामपंचायतच्या निवडणुका असतील, ह्या सगळ्या आपल्याला सुकर गेल्या पाहिजेत। तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये चांगलं मताधिक्य राखलं पाहिजे, या विचाराने आमची सगळी कार्यकर्ता मंडळी काम करत आहेत। आणि तुम्ही बघितलं असेल की सगळीकडेच जर तुम्ही पत्रकार मंडळी आहेत, सगळीकडे जर अंदाज घेतला तर विरोधक हे पूर्णतः निष्प्रभ झालेले आहेत। विरोधकांनी खरं तर नांगी टाकलेली आहे आणि या सगळ्या विषयामुळे कार्यकर्त्यांचा हुरूपसुद्धा वाढलेला आहे। तरीसुद्धा कोणत्याही प्रकारचं गाफीलपणा न राहता, अति आत्मविश्वासात न राहता चांगल्या मताधिक्यासाठी आमची मंडळी रणांगणामध्ये आहेत। रेडी जिल्हा परिषदमध्ये आज मी आलो आहे। सकाळी मी उभादांडा मतदारसंघामध्ये आमचे मनवेल फर्नांडिस जिल्हा परिषद उमेदवार त्यांच्याबरोबर प्रचार यंत्रणेमध्ये सामील झालो आणि आता जिल्हा परिषदेमध्ये आलो आहे। तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की प्रितेश राऊत हे भारतीय जनता पार्टीचं एक युवा उमदं नेतृत्व आहे। अनेक जबाबदाऱ्या भारतीय जनता पार्टीने संघटनात्मक त्यांना ज्या ज्यावेळी दिल्या त्या त्यांनी पार पाडल्या। गेली खरं तर एक टर्म पण जास्त कालावधी मिळाल्यामुळे साधारणतः 9 वर्ष लोकांच्या सातत्यात संपर्कात असणारं असं नेतृत्व आहे। सगळ्यांचं चांगल्या पद्धतीने समन्वय साधण्याची किमया त्यांनी केलेली आहे। त्यामुळे दुसऱ्या वेळी त्यांचा एक मोठा विजय या मतदारसंघातून होणार आहे। या आमच्या ज्या शीतलताई आहेत
त्या शिवसेनेच्या उमेदवार आहेत, महायुतीच्या उमेदवार आहेत, त्यांचंसुद्धा त्यांनी जे सामाजिक याच्यामध्ये केलेलं काम आहे, सहकारामध्ये केलेलं काम आहे, त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी आहे, या सगळ्याच्या बळावर त्यांना चांगल्या प्रकारचं मताधिक्य मिळेल. आणि त्याचप्रमाणे रेडी मतदारसंघामध्ये सुद्धा आमच्या ज्या प्रियांका गाठवळताई आहेत त्यांनासुद्धा चांगल्या प्रकारचं मताधिक्य मिळेल. त्यांची पण कौटुंबिक पार्श्वभूमी सामाजिक आणि राजकीय या सगळ्यामध्ये परिपूर्ण अशी आहे. त्यामुळे माझे या मतदारसंघातले तिन्ही उमेदवार चांगल्या मताधिक्याने येईल आणि 9 तारीखला जो काय गुलाल उडवेल त्यामध्ये मी नक्कीच सगळ्या माझ्या सहकाऱ्यांबरोबर सामील होईल. आज विशेष कौतुक केलं पाहिजे की पप्पू परब हे या तालुक्याचे अध्यक्ष आहेत. 5 जिल्हा परिषदमधल्या जिल्हा परिषद 5 आणि 10 पंचायत समितीच्या निवडणुकीची धुरा त्यांच्या खांद्यावर आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. आणि या सगळ्या परिवारामध्ये मी एक बघितलं तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजे आपण ज्याला संघ परिवार म्हणतो त्यातली लोकही भरपूर आहेत. त्या सगळ्यांशी आमचा संपर्क आहेत. आमचे करपेंसारखे जुने जाणते कार्यकर्ते आहेत, त्यांचे सहकारी आहेत. तर ह्या सगळ्या मंडळीच्या संपर्कामुळे इथलं मोठं मताधिक्य भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीच्या पाठीशी राहील यामध्ये कोणता संदेह नाही. पुन्हा एकदा माझ्या तिन्ही उमेदवारांना आणि त्यांच्याबरोबर जे कार्यकर्ते अहोरात्र फिरतायत या सगळ्या मताधिक्यासाठी सगळ्यांना मी शुभेच्छा देतो, सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि मोठ्या विजयासाठी सगळ्यांनी सज्ज होण्याचं आवाहन करतो. निश्चितच 9 तारीखला गुलाल हा आपलाच आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आपल्यासोबत भाजपचे जे तालुकाध्यक्ष आहेत ते सुद्धा या ठिकाणी आहेत. नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर वेंगुर्ल्यामध्ये एक हाती सत्ता ही भाजपची आलेली होती आणि त्यांचंसुद्धा या ठिकाणी पालकमंत्री नितेश राणे यांनी या संपूर्ण याचे कप्तान म्हणून उल्लेख केलेला होता. आत्तासुद्धा 5 जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समितीच्या त्यांच्याच नेतृत्वाखाली लढवल्या जात आहेत. आपल्यासोबत आहेत पप्पू परब. काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतो आणि एकंदरीत तालुक्याची परिस्थिती काय आहे? तालुक्यामध्ये निवडणुकीच्या जी आज होणार आहे 5ची तारीख, आता 7 तारीखला गेले 48 तास आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना अजून जास्त मिळालेले आहेत. तर ह्या निवडणुकीच्या काळामध्ये सर्व ठिकाणी महायुती म्हणून आपली संपूर्ण जी प्रचार यंत्रणा आहे ती विरोधी पक्षापेक्षा अतिशय चांगल्या रीतीने चालू आहे. सर्व कार्यकर्ते उत्साहाने बाहेर पडून ही सगळी निवडणूक येणाऱ्या 9 तारीखची जो आपला गुलाल आहे तो निश्चितपणे यश संपादन करणार आहेत. आणि तसंच आपण वेंगुर्ला नगरपालिकेमध्ये जसं यश संपादन केलं आहे तसं मी माझ्या जिल्हाध्यक्षांना आश्वासित करतो आहे की येणाऱ्या ह्या 9 तारीखच्या रिझल्टला 7 तारीखला जे मतदान होणार आहे त्या मतदानामध्ये 9 तारीखचा जो रिझल्ट लागेल तिथे 5च्या 5 जिल्हा परिषद सदस्य आणि 10च्या 10 पंचायत समिती सदस्य ह्या महायुतीच्या आपण निश्चितपणे ह्या सगळ्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपण निवडून आणू. निश्चित